सुंदरवनामध्ये भरली या मालिकेच्या येणाऱ्या नवीन भागामध्ये आपण पाहणार आहोत. लतिका अभिमन्यू एकटा उभा असतो तेव्हा तिथे जाते आणि गेल्यानंतर त्याला बोलते, हे घे चहा घेऊन घे. तेवढ्यात अभिमन्यू बोलतो, नको आहे मला, किती वेळा सांगू तुला आता, या सगळ्या गोष्टींना आता माझ्याजवळ वेळ नाही. तेवढ्यात लतिका म्हणते, अभ्या असं कशाला करतो आहेस, जे काही होतं आहे सगळं व्यवस्थितच होतं आहे ना, इतकं डोक्यात रागराग करून चालत नसतं. तेवढ्यात अभिमन्यू बोलतो, कशाला, मी हे सगळं फॅमिलीसाठीच तर करतो आहे. तेवढ्यात लतिका म्हणते, मग मी पण तेच म्हणते, फॅमिलीसाठीच करतो आहे ना, दुसरं कशासाठी अजून. अभिमन्यू म्हणतो, तुझं म्हणणं बरोबर आहे लती, पण काही गोष्टी असतात ना त्यालाही वेळ द्यावा लागतो, पण तेवढा वेळ तर हवा. कोण काय करतं कोण काय नाही आपण सगळ्यांकडे लक्ष देतो, पण आपल्याकडे कोणी लक्ष देत नाही. आणि आपणचं म्हणणं मला आवडतं आहे आणि पट्टही आहे, काहीही म्हण, कारण जे आपल्या फॅमिलीसाठी करतायत ना ते दुसरं कोणीही करू शकत नाही, अभ्या एवढं लक्षात ठेव. त्यावर लतिकाही हे म्हणत असते. तेवढ्यामध्ये अभिमन्यू बोलतो, सगळं बरोबर आहे, सगळे आपल्या आपल्या जागेवर बरोबरच आहे, पण काही लोक असतात जे बरोबर सांगतात पण त्यांचं म्हणणं कोणाला आवडत नाही, असं अभिमन्यू म्हणतो. लतिका बोलते, अभ्या कशाला असं वागतोयस, असं वागून काय चालणार आहे आता, आणि आप्पा जे काही करतायत ना ते व्यवस्थित करतायत, याशिवाय पर्यायच नाही दुसरा, हे सगळं नाही केलं ना तर अजून विचित्र प्रकार होईल. इकडे रात्रीच्या वेळेत दौलत, आबा, आप्पा, लतिका, अभिमन्यू हे सगळे उभे असतात आणि तिथे सगळं काही व्यवस्थित करत असतात. त्यांची केससुद्धा ते मागे घेत असतात. दौलत हे पाहत असतो. अभिमन्यूलाही अजिबात आवडत नाही, तर आप्पा आणि ते सगळे पाहिल बघत असतात. आप्पा बोलतात, हे बघा वकील साहेब, आता जे काही होतं आहे ना ते बरोबरच होत आहे, काय कशाला आपल्याला हे सगळं करायचं आहे, कितीही काही केलं तरी आपल्याला आपलं कामच बरोबर वाटतं. तेवढ्यात आबा बोलतात, आप्पा काहीही म्हण, पण बरं झालं तू हे सगळं इथेच दाबलं, आमची गोष्ट कोर्टापर्यंत जाणार नाही म्हणून तू एवढं काही करतो आहे, आभार मानतो आम्ही तुझे. आणि हो, तू जे करतो आहेस ना ते बरोबरच केलं तू, मलाही असं वाटतं की आपले गावचे लोक आपल्यासाठीच चांगले वागतात. तेवढ्यात दौलतही म्हणतो, हे बघा बरं झालं तुम्ही हे सगळं केलं, आमचं एवढं सगळं तुमच्यासाठी आम्ही करतो म्हणून आम्हालाही असं वाटायला लागलं आहे की आम्ही तुमच्यासोबत चुकीचं वागतो, त्यामुळे धन्यवाद म्हणतो. अभिमन्यू बोलतो, काही गरज नाही आहे सगळ्यांची, निघा आता तुम्ही इथून, आम्हाला तुमचं तोंडही बघायचं नाही आहे. तर दौलत त्याच्याकडे अचंब्याने पाहू लागतो. आजच्या भागात एवढंच, चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.